नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण क्रोशे विणकामातील अतिशय महत्त्वाची गोष्ट शिकणार आहोत, ती म्हणजे मॅजिक रिंग. तीही अगदी सोप्या स्टेप्समध्ये. चला तर उशीर न करता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे आपण घेतलेलं आहे 4 प्लाय ॲक्रेलिक यार्न आणि हे 4 नंबरचं हुक. तर हे आहे धाग्याचे टोक आणि याच्या पुढचा सर्व धागा ज्याच्यावर आपण काम करणार आहोत त्याला वर्किंग यार्न म्हणायचं आहे. धाग्याचे टोक हे अंगठा आणि अनामितीच्या बोटामध्ये घट्ट धरून ठेवायचं आहे. आता वर्किंग यार्न हा तर्जनी आणि मधल्या बोटाच्या वर एकदा गुंडाळून घ्यायचा आहे. पुढच्या दिशेला आणून मागच्या दिशेला तिरकस टाकायचा आहे. करंगळीने उरलेला धागा हा घट्ट धरून ठेवायचा आहे. आता बोटांवर 2 लूप तयार होते, हा पुढचा आणि हा मागचा. तर हुक घ्यायचा आहे आणि या 2 बोटांच्या मधून हा मागचा धागा हुकच्या मदतीने असा पुढे ओढून घ्यायचा आहे. आता 2 बोटे हळूवार सोडून घेऊया आणि इथे आपलं हे लूप तयार झालेलं आहे. आता इथे एक साखळी तयार करूया, याने आपलं लूप लॉक होणार आहे. पुन्हा एकदा पाहूया. हे धाग्याचे टोक आहे, अंगठा आणि अनामितीमध्ये असं घट्ट धरून ठेवायचं आहे. पुढचा धागा हा या 2 बोटांवर असा गुंडाळून असा मागून पुढे आणायचा आहे आणि पुन्हा पुढून मागे तिरकस टाकायचा आहे. असा पुढचा यार्न हा करंगळीने घट्ट धरून ठेवायचा आहे. आता हुक घेऊया आणि हा हुक पहिल्या लूपच्या खालून टाकून मागचा लूप हुकने ओढून घेऊया. आता आपली बोटे हळूवारपणे सोडून घेऊया आणि आता इथे एक साखळी करून घेऊया, याने आपला सर्कल तयार होणार आहे. आपल्याला हवे तेवढे टाके आणि हवा तो टाका इथे घालू शकतो. तर मी इथे डबल क्रोशे करणार आहे. हे धाग्याचे टोक आहे, हे असे ओढल्याने आपलं लूप छोटं म्हणजे घट्ट होत जाणार आहे. तर इथे मी काही डबल क्रोशे करून घेतलेले आहेत. आता हे टोक घट्ट पकडून ओढून घेऊया. जेवढा आपण ओढणार आहोत तेवढा हा मधला गॅप कमी कमी होत जाणार आहे. तर हा असा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता इथे स्लिप स्टिच करून हे असं पूर्ण वर्तुळ म्हणजेच आपली मॅजिक रिंग ही पूर्ण होणार आहे. तर पहा किती सोपं आहे ही मॅजिक रिंग बनवायला. प्रत्येक गोलाकार प्रोजेक्टची सुरुवात ही मॅजिक रिंगनेच होते, तर याचाही सराव करायचा आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच मॅजिक रिंग पासून फ्लॅट सर्कल बनवायला शिकणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.